त्यावेळेस मग ते अशा प्रकारे करतात. आम्ही अनेकदा आव्हान करतो, बाबा असं कुणाही मुख्यमंत्री होऊ शकत नाही, त्याच्याकरता 145 मॅजिक फिगर जी आहे ती तुम्हाला उभी करावी लागती किंवा तुमच्या पाठीशी उभी करावी लागती. आणि ते ज्यांना शक्य होतं, जसं मधल्या काळामध्ये ठीक आहे गद्दारी करून म्हणा किंवा आणखीन काही एक ग्रुप बाहेर काढून म्हणा, 40 आमदार घेऊन गेले आणि 105 भाजपचे आणि हे 145 आकडा गाठला. म्हणूनच एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झालेले आपण पाहिले. त्याच्यामुळं अशा अनेक नेत्यांच्या कार्यकर्त्यांना वाटत असतं आणि त्याच्यामुळं तशा प्रकारे पोस्टर लावली जातात. पण शेवटी सगळं हे आमदारांच्या संख्येवर अवलंबून असतं. महाविकास आघाडीत असं काही ठरलं की ज्याची जास्त संख्या त्याचा मुख्यमंत्री असं काही आहे? नाही, मागे ज्यावेळेस तीन पक्ष एकत्र आले त्यावेळेस उद्धवजींना मुख्यमंत्री करत असताना पवार साहेबांनी आणि सोनिया गांधींनी तो निर्णय घेतलेला होता त्याच्या संदर्भात आणि त्याची अंमलबजावणी करण्यात आली. त्याच्या आधी मात्र ज्यावेळेस आघाडी असायची काँग्रेसची आमची, त्या काळामध्ये ज्यांचे सगळ्यात जास्त आमदार त्यांचा मुख्यमंत्री, अपवाद फक्त 2004 त्याला आता खूप वर्ष झालेली आहेत, 19 होतील आता ह्या सगळ्या गोष्टीला. तर त्यावेळेस मात्र आमचे जास्त आमदार असताना आमच्या वरिष्ठांनी मुख्यमंत्रीपद घेतलं नव्हतं आणि काँग्रेसला दिलं होतं, त्याच्याबद्दल 4 मंत्रिपद आणि 4 खाती म्हणजे डिपार्टमेंट ही जास्तीची घेतली होती. हा तेव्हा तुमची दावेदारी होती? नाही, आमची दावेदारी नव्हती. अजितदादा मुख्यमंत्री एक नव्हते बाबा, नीट आठव. 99 स्थापना राष्ट्रवादीची झाली, त्यावेळेस प्रमुख आमचे भुजबळ साहेब, प्रमुख पिचड साहेब, प्रमुख पदमसिंह पाटील, प्रमुख विजयसिंह मोहिते पाटील, मी, जयंत पाटील, आर आर पाटील, दिलीप वळसे पाटील, सुनील तटकरे, आम्ही सगळेजण सेकंड लाईनमध्ये होतो. आम्ही एवढं काही त्याच्यामध्ये सिनियरमध्ये मोडत नव्हतो, त्याच्यामुळं आमचा तिथं दुरान्वय देखील एवढ्या मोठ्या पदाच्या संदर्भातला प्रश्नच निर्माण होत नव्हता. ठीक आहे, आंबेडकर साहेबांची नेहमीच मतं आमच्याबद्दल तशी आहेत हे आज नाही. अनेकदा आम्ही मागच्या वेळेस निवडणुकीला सामोरं जात असताना देखील आघाडी करण्याचा प्रयत्न केला, काँग्रेस, वंचित आणि राष्ट्रवादी, परंतु तेव्हाही आम्हाला दुर्दैवाने यश आलं नाही. शेवटी वंचितचे ते नेते आहेत आणि त्यांनी काय करावं हा सर्वस्वी त्यांचा अधिकार आहे, त्यांनी काय स्टेटमेंट करावा हा सर्वस्वी त्यांचा अधिकार आहे. मात्र तुम्ही म्हणताय तसं थोडंसं त्यांचं आमच्या पक्षाबद्दल एक वेगळं मत आहे हे अनेकदा प्रकर्षाने आम्हाला जाणवलेलं आहे. तरी प्रयत्न करत राहणं हे ज्याचं त्याचं काम आहे. आम्ही मध्ये उद्धव ठाकरे साहेबांना असं म्हणालो की महाविकास आघाडीमध्ये तुमचं आणि प्रकाश आंबेडकर साहेबांचं जर जमत असेल तर तुम्ही एकत्रपणे चर्चा करा आणि त्या पद्धतीनं तुम्ही जमून घ्या, आम्ही तर तुमच्याबरोबर आहोतच असं सांगितलं होतं. राष्ट्रवादीत असं काही ठरलं आहे की जे सिनियर लोक आहेत ज्यांचे चेहरे फेमस चेहरे आहेत त्यांना लोकसभेत पाठवायचं यावेळेस? अजिबात नाही, हे असं तुमच्या मीडियामधनच मी ऐकलं. हे सगळ्या बातम्या आम्हाला निम्म्यापेक्षा जास्त बातम्या तुम्ही पुरवण्याचा प्रयत्न करत असता, असं काहीही नाही. आत्ताशी आम्ही साधारण अंदाज घेतोय कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे, कोण इच्छुक आहे, नवीन कुणी इच्छुक आहेत का, नवीन चेहरे पुढे येत आहेत का, महिलांच्या मध्ये कुणी आपल्याला त्याच्यामध्ये पुढे येऊ शकतं का. आता उद्याच्याही 5 काही मतदारसंघाच्या बाबतीमध्ये आम्ही पुण्यामध्ये बसतोय आणि अजून काही मतदारसंघ राहत आहेत त्याच्याकरता आम्ही पुन्हा मुंबईमध्ये बसणार आहे. काटोल व्यतिरिक्त सलील देशमुखांसाठी काही मतदारसंघ विधानसभेचं शोधणं सुरू आहे राष्ट्रवादीकडून ग्रामीण का? त्या संदर्भात आता विधानसभेच्या निवडणुका आहेत का? पहिल्यांदा लोकसभेच्या निवडणुका आहेत. त्याच्यावर सध्या लोकसभेच्या निवडणुकीवर लक्ष केंद्रित केलेलं आहे. त्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं जे उत्तम पद्धतीनं काम करून दाखवतील आणि रिझल्ट देतील त्यांचा आमदार केला.